मंडळी आज आपला शूट होता करेक्ट मालवणमध्ये. मालवणमधला कंप्लीट केलो आणि जायचं होता देवगडमध्ये. आणि त्या दिवशीच कमेंट होते की दादा एकदा तरी आमच्या आचऱ्यामध्ये येऊन जा. मी येऊन तर गेले पण कदाचित त्यांनी व्हिडिओ बघू नसता. तर आज आपण फायनली आचऱ्यामधनं जात होतो आणि हा ब्रिज कुठचा असा मला एक्झॅक्ट तर माहीत नाही हा. तिकडे येलो काम कंप्लीट केलं त्यानंतर जायचं होता डायरेक्ट कुणकेश्वर मंदिरजवळ. तिकडे पण शूटच होता. मग आमची गाडी ठेवलो आणि ज्यांचा शूट होता त्यांच्यासोबतच आपण येलो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळपासून काय खाऊच्या अगोदर लवकर बाहेर पडलेलो मालवणच्या शूटसाठी. त्यामुळे देवगडमध्ये कुणकेश्वर मंदिर जवळ गेल्यानंतर एक सुंदर हॉटेल होतं तिकडे जेवण केलं आणि अस्सल घरगुती जेवण होता. खूप सुंदरच चव होती. त्यानंतर मंडे आपण इलो वरती चप्पल वगैरे काढलो आणि म्हटलं जाऊया आणि दर्शन घेऊया. श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिर जवळ आपण होतो. इकडच्या भक्तिमय वातावरणाबद्दल तुमका काय वेगळा सांगूची गरज नाही. आतमध्ये प्रवेश केलो, दर्शनासाठी मोठी रांग होती. त्या लाईन मध्ये लागलो. त्यानंतर मंडई आतमध्ये शूट करूक अलाउड नाही असं लिहिलेलं होतं. त्यामुळे आपण जेवढं झालं तेवढं शूट केलं. बाहेर इलो, मस्त प्रसाद घेतलो. त्यानंतर म्हटलं थोडंसं समुद्रकिनाऱ्याचा आनंद घेऊया. आपल्या कोकणातील सुंदर समुद्रकिनारो. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मंडे आपल्यावरती प्रेम करणारे सुद्धा आपणाक भेटले. आपण जा काय काम करतो त्याच्यातनं मिळालेली सगळ्यात मोठी माझ्यासाठीची संपत्ती असा. इकडचं शूट कंप्लीट करेपर्यंत करेक्ट आपणाक 2 वाजलेले आणि मंडे आपण आता परत एकदा आपल्या बाईककडे रिटर्न जाऊन निघालो. परत एकदा आपल्या स्कूटीवरती बसलो आणि आता चाललो आपण घरात. आणि टाइम पण बरंच झालेलो. तर मंडे व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.